मित्रांनो आणि मैत्रिणींनो नमस्कार. आज आपण बघूया कविवर्य मंगेश पाडगावकरांची अतिशय सुंदर अशी कविता, या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. आयुष्य हे खरंच इतकं सुंदर आहे ना, की त्याच्यावर रोज अनेकदा आपण प्रेम करायला पाहिजे. अगदी सहज, अगदी सहज शब्दांमध्ये मनाला भिडणारे असं जीवनाचं सार कविवर्य मंगेश पाडगावकर हे सांगत असतात. पद्मभूषण आणि साहित्य अकादमी या पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. पण त्याहीपेक्षा मोठं असं आहे की रसिकांच्या मनामध्ये ते राज्य करतात. तर कविवर्य मंगेश पाडगावकर यांची ही कविता, या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. चंचल वारा या जलधारा भिजली काळी माती. चंचल वारा या जलधारा भिजली काळी माती. हिरवे हिरवे प्राण तशीही रुजून आली पाती. हिरवे हिरवे प्राण तशी ही रुजून आली पाती. फुले लाजरी बघून कुणाचे हळवे ओठ स्मरावे. फुले लाजरी बघून कुणाचे हळवे होठ स्मरावे. या जगण्यावर या मरणावर शतदा प्रेम करावे. या जगण्यावर या मरणावर शतदा प्रेम करावे. रंगाचा उघडून या पंखा सांज कुणीही केली. रंगाचा उघडून या पंखा सांज कुणीही केली. काळोखाच्या दारावरती नक्षत्रांच्या वेली. काळोखाच्या दारावरती नक्षत्रांच्या वेली. सहा ऋतूंचे सहा सोहळे. सहा ऋतूंचे सहा सोहळे येथे भान हरावे. येथे भान हरावे. या जगण्यावर या मरणावर शतदा प्रेम करावे. बाळाच्या चिमण्या ओठातून हाक बोबडी येते. बाळाच्या चिमण्या ओठातून हाक बोबडी येते. वेलीवरती प्रेम प्रियेचे जन्म फुलांनी घेते. नदीच्या काठी सजनासाठी गाणे गात झुरावे. नदीच्या काठी सजनासाठी गाणे गात झुरावे. या जगण्यावर या मरणावर शतदा प्रेम करावे. या ओठांनी चुंबून घेईन. या ओठांनी चुंबून घेईन हजारदा ही माती. अनंत मरणे झेलून घ्यावी इथल्या जगण्यासाठी. इथल्या पिंपळ पानावरती इथल्या पिंपळ पानावरती अवघे विश्व तरावे. इथल्या पिंपळ पानावरती अवघे विश्व तरावे. या जन्मावर या मरण्यावर शतदा प्रेम करावे. या जन्मावर या मरण्यावर शतदा प्रेम करावे. माझी अशी इच्छा आहे की हीच कविता अरुण दातेंच्या स्वरामध्ये जर तुम्हाला वेळ मिळाला तर नक्की ऐका. धन्यवाद. जय भारत, जय महाराष्ट्र.